हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा दिवस आहे सोननला बाय बाय करण्याचा, म्हणजे मामाच्या गावाला बाय बाय करण्याचा. कारण सांगते, आज चाललेली आहे मी आईकडे आणि जाता जाता खूप नातीगोती जी आहेत ना ती सगळीजण त्यांना भेटणार आहोत आणि थोडंच भेटणार आहोत. कारण पूर्ण दिवस जो आहे ना तो असाच ठरवलेला आहे, जे काय जवळचे रिलेटिव्ह वगैरे. तर इथं थोडंसं म्हणलं चला ही मुलं काहीतरी करायला लागलेलं तर शेअर करूया. तर रुपेश रितेश बघा, दोघं भाऊ मिळून कशी कामं करतात. दोघांची खूप एकी आहे, भांडतात पण तेवढीच, पण एकदम एकीनं काम वगैरे सगळं करतात. तर बघा, त्याने वैरण चिरून दिली, याने निहून टाकली, अशा प्रकारे आहे. तर इथं एक मला तुम्हाला एक दाखवावंसं वाटलं. हे एवढ्यासाठी वाटलं सांगते, काही ताईंच्या मला कमेंट खूप सारे असे असतात. प्रत्येकाच्या जीवनात बघा चढ उतार, प्रत्येकाच्या जीवनात सुख दुःख हे असतातच. असं नाही आहे की माझं लाईफ वेगळं तुमचं लाईफ वेगळं, नाही आहे. प्रत्येकाचं लाईफ सारखंच असतं. त्यामध्ये बघा कधी कधी आपल्याला असं वाटतं की आता काही नाही आहे, सगळं संपलेलं असतं असं वाटतं ना. तर कधी कधी येतात बघा आयुष्यात अशी टर्न येतात ना. तर इथे बघा, हे जे झाड आहे ना मुळासकटी उपसून पडलेलं झाड आहे, तुम्ही बघत असाल. पण ह्या झाडाने हार मांडलेली दिसते का बघा, म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे. तर त्या मुळ्या ज्या आहेत ना त्यातून पुन्हा नवीन पालवी फुटून एक सुंदर असं झाड बनलेलं आहे. आणि मला खरोखर अजब वाटलं, म्हणून म्हटलं चला माझ्या ताईंना शेअर करावं. तर कधीही कशाचा शेवट नसतोच. आपण जोपर्यंत मनाला मानत नाही तोपर्यंत शेवट नसतो. तर ह्या झाडाने स्वतःचा शेवट मान्य केलेला नसावा, म्हणून तर याने पुन्हा एक नवीन पालवी घेतलेली आहे फुटून, आणि बस आता याचं झाड होत आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. आता आम्ही निघालेलो आहोत. तर बाय बाय सोनन, सगळ्यांना बाय बाय. हा, तर आता खूप सगळेजण निघालेलो आहोत. तर हा ड्रायव्हर आहे आमचा. सगळेजण निघाले, सगळी गोरद, आणि मामीच्या घराचा सगळ्याच ही करून ठेवले सगळ्यांनी. कुठेही काही ठेवलेलं नाही. प्रत्येक जण आपापलं गबाळ भरते आणि पळते. आता मामीला ठेवत बसावं लागणार. हा, तर ही तयार झालेली आहे, ही येणार आहे आमच्या बरोबर. ही होतंय का करायचं, तिला 2-2 तास लागते. मारणार आहे मी. ठेव बघू. हा छान, चला बॅग घ्या. पॉवर बँक घ्या, पॉवर बँक. तर आता इथे आई ही येणार आहे. आई म्हणजे आजी. तुमचं कन्फ्युजन होईल, आई कुणाला नेमकं म्हणते. आई तर दिसत नाही आहे, कारण माझ्या नवीन ज्या ताई आहेत ना त्यांना काय माहीत असणार की मी आजीजवळ राहिलेली आहे, आजीजवळ लहानाची मोठी झालेली आहे, आणि तिला पण मी आई म्हणते. तर त्यासाठी सांगते आजी पण येणार आहे. आई तर ऑलरेडी इथं आलेली आहे, आता ती पण येणार आहोत. तर गावाकडे कधीही असू दे, कुठे असू दे बघा, एखादं पाहुणा नातेवाईक आपल्या घरातून ज्यावेळेला जातो त्यावेळेला त्याची हळदी कुंकू लावून ओटी भरली जाते. बाकी कशालाही महत्त्व नसतं, पण निदान हळदी कुंकू लावणं हे तरी खूप महत्त्वाचं समजलं जातं. मग भलेही ते अगदी 5 मिनिटासाठी येवो किंवा 5 दिवसासाठी येवो. तर हे जे आहे ते मी पण फॉलो करते. माझ्या घरी अगदी 1-2 मिनिटासाठी जरी कुठली लेडीज आपल्या घरी आली, मग ते पाहुणे असो किंवा नसो, तर त्यांना आपण हळदी कुंकू लावतो. आणि ज्यावेळेला पाहुणे येतात आणि अशा प्रकारे जातात त्यावेळेला त्यांची हळदी कुंकू लावून ओटी वगैरे भरली जाते. तर मामी माझी ओटी भरत आहे. प्रत्येक वेळेला मामीच भरते आणि मामी माझ्या पाया पडते. कारण आमच्या इथे असं म्हणलं जातं की भाची भाचा यांना आहो जाऊ बोलायचं आणि त्यांच्या पाया पडायच्या, पण मला ते आवडत नाही. मी खूप वेळा याला विरोध करते, पण मामी नाही म्हणते. त्यांना ते म्हणतात की अंगवळणी पडलेलं असतं ना, त्यामुळे ते तसं करतात. पण हो, ही प्रथा मी माझ्या मुलांच्या बाबतीत मोडीत काढलेली आहे. जसं की किट्टू आणि आर्यन. आता शिवानी आणि रसिका या दोघींना ते भाचे आहेत, पण मी आहो जावं बोलणं सुद्धा पूर्णपणे बंद केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, पाया पडणं वगैरे यांना त्यांच्या पाया पडा म्हणते, कारण त्यांना यांच्या पडू देत नाही आहे. तर मला असं वाटतं की ते शेवटी कसे जरी केलं तर मोठे असतात, आणि मोठ्याने का म्हणून पाया पडा हे मला पटत नाही आहे. पण ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर राहतात. तर ही सगळी लोकांना बघा, आपलं गाव जसं असेल तसं यांना राहावं लागतं, त्यामुळे ती त्यांच्या पद्धतीने राहतात. तर इथे सगळ्यांच्या ओटी वगैरे भरून झालेल्या आहेत आणि सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे सगळं झालेलं आहे. जसं की मी, आई, शिवानी, आम्ही तिघी आणि आजी म्हणजे आई,
असे म्हणून 4 जणी आता घरातून जाणार आहोत. तर बस आता सगळ्यांचं चालू आहे आपापलं आवरावर. आणि जयश्री ही जी आहे ना, ही मामींची सुनबाई आहे, जी तुम्हाला जास्त व्हिडिओमध्ये दिसलेली नाही आहे, कारण ती माहेरी गेलेली 1-2 दिवस आलेली. इथं भाऊ बघा सागर कशा प्रकारे चेष्टा करत आहे पाया पडताना. तर त्याला एक चांगला आशीर्वाद दिलेला आहे, कारण मी मोठी आहे तर त्यामुळे तो माझ्या पाया पडतो. आणि त्याचबरोबर आईच्या वगैरे पाया पडलेले. आईची स्वप्न आमच्याबद्दल काय आहेत ना, मी तुम्हाला तिथं ज्यावेळेला जाईल ना आईलपशी त्यावेळेला तुम्हाला ऐकवेन. ती सतत आम्हाला काय आशीर्वाद देते ना, तर तुम्ही ऐका. आणि हो, माझ्या सगळ्या गोड ताईंना तिनं भरभरून तेच आशीर्वाद दिलेले आहेत. ते येत्या 2-3 दिवसात तुम्हाला पाहायला मिळते. शिवानी मग बसून द्या. स्टॉप करले मला फोन करून सांग नेमकं काय. चला चला चिव भया चला. हां आप्पा कुठे बसणार मग रे? अप्पा येणार नाही का? आप्पा येत नाही? नंबर तुझा फिट आहे माझ्यात. होय तर आता इथं आमची सगळी तयारी झालेली आहे. बॅगा वगैरे सगळ्यांनी ठेवलेल्या आहेत. बाहेर पडलेलो आहे घराच्या. आणि आता सोनंदला बाय बाय. आणि आता इथून जाताना सुरुवातीला जे गाव आहे वाळेखिंडी म्हणजे सासर तुम्हाला माहिती आहे, तर तिथंच जवळपास माझी आत्या आहे. तर तिच्याकडे आज जाण्याचा योग आलेला आहे. आज तिथे आणि मग तिथून पुढे. डोंगराला किती डोंगराला चला आज चला सागर तर मी आता आलेले आहे शेगाव मध्ये. हे शेगाव आहे. थोडस इथं काम होतं. सागर हे गेलेले आहेत रुपेश. आणि हो आणि आता इथून निघणार आहे. आता टायमिंग दाखवते म्हणजे मग आता तुम्हाला 3:30ला व्हिडिओ आलाय. आणि हो व्हिडिओ आजचा खूप लेट आला. तुम्हाला एवढ्यासाठी लेट आला सांगते मी आत्याच्या घरी जशी गेले तशी ना नेटवर्क पूर्ण डिस्कनेक्ट झालं. पूर्ण म्हणजे पूर्ण डिस्कनेक्ट झालं. आणि ज्यावेळेला नेटवर्क डिस्कनेक्ट होतं ना त्यावेळेला गेलेला पण व्हिडिओ सगळा माघारी येतो. तर तसाच प्रॉब्लेम झाल्यामुळे ना हे झालेलं. म्हणून म्हणलं आता ना आजपासून ना आता मी जतमध्ये जाणार आहे. आईपाशी 1-2-3 दिवस असणार आहे. तर आता प्रॉब्लेम येणार नाहीये कारण तिथं रेंज फास्ट आहे. पण इकडे काय बनगड सोनंद वाळेखिंडी या गावात ना रेंजच नाहीये. काही सुद्धा रेंज नाहीये. घरात जर गेलं तर काहीच रेंजचा उपयोग नाहीये. मला असं वाटायला लागलं इथं आल्यापासून ना माझ्या ताईंचं खूप सगळं मी मिस करायला लागलेलं आहे. कारण रिप्लाय जरी तुमच्या ह्याचा द्यायला बसलं ना कमेंटचा तरी त्या कमेंट जात नाहीयेत. कारण त्याला पण नेटवर्क लागतं ना. मग ते कुठंतरी जायचं कुठंतरी बसायचं तेवढ्या वेळात ते करायचं अशा प्रकारे चाललेलं आहे. जोबा आजी सगळीजण आणि खूप मस्त वाटते. पण हे 4च दिवस मस्त वाटतात. कायमचं असं बरं वाटत नाही. तेवढंच एक 8 दिवस येणं तेवढंच मस्तपैकी राहणं सगळ्यांनी भेटणं. तर चला. तर आयशू आणि आजी बघा कुरकुरी पाहिजे कुरकुरी. तर कुठं घेऊन गेलंय बघा ते पोरग कुरकुरी आणायला. एवढा लांब घेऊन गेलंय. हा आणि आई बघा आई आणि हे आहेत आजोबा. काय झालं मिळालं कुरकुरी नाही. तर तुम्ही पाहिलं की रस्त्याच्या बरोबर मध्येच ना आम्हाला कोणीतरी थांबवलेलं. तर ते सागरचे ओळखीचे होते
जे कोल्हापूरमध्ये राहायला होते त्यांनी अचानक पाहिलं आणि मग सागरला यांना वगैरे सगळ्यांना चहा पाण्याला नेलं. तर इथं थोडंसं हे बघा ना किती लोड केलेला आहे. हा जो ट्रॅक्टरचं पुढची चाकं कशी उचलतात बघा. म्हटलं थोडंसं चला शेअर करूया तुमच्याशी. खूप भिलेलो आम्ही. गाड्या वगैरे साईडला घेतलेला, साईडनं सुद्धा आम्ही नाही गेलो, म्हटलं साईडला थांबवलेली बरी. आणि आता जे चाललेले आहेत ना ती मिस्टरांची चुलत बहीण आहे, सख्खी नाही तर चुलत बहीण एक आहे याच रोडवरती. त्यांची खूप सतत रिक्वेस्ट होती की तुम्ही या आमच्याकडे, म्हणून म्हणलं चला. आता तिथूनच आहे ना डायरेक्ट आम्ही निघत आहोत. माडग्याळ म्हणून गाव आहे ना, तर त्या गावी चाललेलो आहोत. आणि तिथं बघा आल्यानंतर आजूबाजूला अशा प्रकारे रस्ते होते आणि सनसेट जो म्हणतात ना तो मला थोडासा छान वाटला म्हणून तुमच्यात शेअर केलेला आहे. आणि हा जो रस्ता आहे ना आता माहेरपासून हे जे गाव आहे ना यांचं म्हणजे यांच्या चुलत बहिणीचं, ते गाव जवळजवळ दीड तासाच्या अंतरावरती असेल. तर आता इथून तिथे जाणार होतं. आणि हे टायमिंग सांगते मी तुम्हाला, हे कमीत कमी 6च्या आसपासचं टायमिंग असेल ज्यावेळेला हितं होतो. आणि पुढंच गेलो त्यावेळेला खूप अंधार झालेला. पुढं जे काय आहे ना ते तुम्हाला मी सगळं शेअर करणार आहे. तर इथे त्यांच्या घराच्या वरच्या साईडला मी येऊन पोचलेली आहे. आणि इथे बघा माझा वॉइस जो आहे ना तोच कॅप्चर झालेला नाही आहे. तर इथे यांना मी चिडवत आहे कारण हे मला चिडवत होते. येताना जो रस्ता जो होता ना त्यांच्या घराकडे येण्याचा तो खूप खराब होता. तर मला सतत त्यांचे टोमणे टोचले असे होते की तुला खूप हौस होती ना इकडे यायची, मग तुझी हौस भागली का, अशा प्रकारे ना ते मला चिडवत होते. आणि बस इथं काय जे काय आम्हाला साहित्य लागणार होतं ना जसं की मुलांसाठी इतर वगैरे ते सगळं आम्ही इथं घेतलेलं आहे. तर हे बघा मी इथं येऊन पोचलेली आहे. तुम्ही बघत असाल एकदम आम्ही डोंगरावरती असल्यागत असा भास होत होता. तर हो आम्ही डोंगरावरतीच होतो आणि त्यांचं घर डोंगराच्या पायथ्याला आहे, पूर्णपणे खालच्या पायथ्याला आहे. आम्ही काही जास्त येत नाही, पहिले सांगते मी. क्वचित असं मला आठवते की जवळजवळ मी इथे येऊन या घरामध्ये येऊन ना खूप दिवस झाले. एक आलं ते संदीपच्या लग्नाच्या वेळेला, कारण त्यांच्या शेजारी ज्या मावशी आहेत ना त्या आमच्या रिलेटिव्ह जवळून आहेत. कारण संदीपची जी बायको आहे ना तिच्या मावशी आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे एकदा आलेले आम्ही. कशासाठी तर ज्यावेळेला रसिकाच्या लग्नाचं बोलणी सुरू होती ना त्याच वेळेला आलते. त्याच्यावर मी इकडे आलेली नव्हते आणि त्याच्या पण आधी 1-2दा आलेले. आमचं काही जास्त येणं जाणं नसतं ना, त्यांचं असतं ना आमचं असतं. पण आता त्यांनी जास्त रिक्वेस्ट केली ती म्हणून म्हटलं चला त्यांच्याकडे जाऊया. कारण कसं असतं बघा, आपल्याला एखाद्याने रिक्वेस्ट केली आहे आणि आपण जर नाही गेलो तर समोरच्यालाही ते वाईट वाटतं. तर यांच्या घरी जे आलेलं टायमिंग होतं ना ते खूप वेळानं, म्हणजे कमीत कमी 7 वाजून गेले असतील किंवा वाजले असतील एवढं टायमिंग होतं. खूप लेट झालेला. तो पण का झाला सांगते मी. कारण घरातून निघायला वेळ झाला, मध्यंतरी रस्त्यामध्ये सागरचे वगैरे मित्र गाठ पडले त्यामुळे तिथे थांबले. तर आता आलेलो आहोत आम्ही त्यांच्या घरी. आणि हा आहे त्यांचा छोटा मुलगा, सगळ्यात छोटा जो मुलगा आहे ना तो हा आहे. आणि झोपला होता, आम्ही गेल्यानंतर उठलेला आहे. तर इथे येणार हे आम्ही सकाळीच त्यांना सांगितलेलं फोन करून आम्ही येणार, पण दिवसभर दुसरीच रुटीन येता जेवढी काही होतील ना गावं वगैरे आणि भरपूर जाग गेलं, तुम्ही जास्त काही शेअर केलेलं नाही आहे. तर आता बस इथून आम्ही डायरेक्टली निघणार आहोत घरी. कारण तिथे कमीत कमी 10 ते 15 मिनटंच फक्त आम्ही थांबलो. त्याच्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर घरी आता जे टायमिंग आहे ना ते जवळजवळ 9-9:30चं टायमिंग असेल. कारण तिथनं आम्हाला निघस्तोर का बाहेर पडस्तोर का खूप वेळ झालेला. ते म्हणजे काय की 9-9:30पर्यंत. तर आता फायनली मी घरी पोचलेले आहे. तर इथे आल्या बघा मी पूर्णपणे दमून गेलेले, कारण सकाळी जवळजवळ 1 वाजल्यापासून संध्याकाळी 9 वाजेपर्यंत प्रवास करत होतो आम्ही. नुसतं उठायचं, गाडीत बसायचं, इथे जा तिथे जा. आणि आई बघा दमलेली नाही ना, थकलेली नाही. तर आम्ही आत्ता घरी पोचलेलो आहोत. तर बरोबर 9 वाजलेले आहेत आणि आता आम्ही जस्ट घरी पोचलेलो आहोत. आता स्वयंपाक बनवायचा आहे. तुम्ही म्हणसाल पाहुण्यांच्या घरी जाऊन स्वयंपाक बनवणार, तर हो आता स्वयंपाक बनवायचा आणि मग खायचं. तोपर्यंत बाहेरून काहीतरी पार्सल वगैरे आणलेलं आहे. सरे ताई मला विश करण्यासाठी सांगत आहेत, पण ते टायमिंगच हे होईना. बघा हे अशा प्रकारे आहे सगळं. 4 दिवस झाला धावपळीत आहे, तरी समजून घ्या. जरा देवाचा कार्यक्रम वगैरे चालू आहेत, पाहुणं वगैरे ह्या गोष्टी सगळ्या सांभाळणं, त्यामुळे समजून घ्यायला अशा आशा आहे. तर इथे बघा मुलं एवढी भुकेजलेली ना, मुलं 8 वाजल्यापासूनच भुकेजलेली. कारण आम्ही ज्या भागात गेलो तुम्हाला जसं म्हणले यांच्या बहिणीकडे, तिथं ना असं डोंगराळ भाग, कुठे काही मिळत नव्हतं. बाहेर पडलो का नाही आम्ही
ज्या वेळेला त्यांच्या घरापासून बाहेर पडायला आम्हाला जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला, कारण तो रस्ता खूप बेकार होता. मुलं भयानक भुकेजलेली. मग म्हटलं काय, चला काहीतरी देऊया. मग आम्ही काय केलेलं, रस्त्यामध्ये ना त्यांना वडापाव वगैरे घेतलेला, कारण आम्ही मोठी माणसं आहोत, आम्ही मोठी माणसं आरामात थांबतो. म्हणजे आता 1-2 तास 3 तास आम्हाला संध्याकाळच्या 10-11 वाजेपर्यंत ठेवलं तरी चालतं, पण मुलांचं तसं नसतं ना. खूप भुकेजलेले. आणि तिथून मग 9-9:30ला मग आईने चूल पेटवली आणि मग स्वयंपाकाला घातलेला आहे बघा इथं. तर आज बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. आणि त्यात कसं झालं की सगळेच आम्ही तिकडे, म्हणजे सगळेच तिकडून तसेच सगळ्याच पाहुण्यांकडनं गेलो ना. त्यामुळे घरी जर कोणी जर 1-2 व्यक्ती असतं तर भलं, म्हणजे शिवानी किंवा आई जर असती तर जेवणाचा एवढा प्रॉब्लेम झाला नसता आम्हाला. पण आम्ही सगळेच बाहेर होतो, त्यामुळे आम्हाला या दिवशी ना खूप वेळाने जेवण करावं लागलं. कारण 9-9:30ला आईने चूल पेटवली आणि त्याच्यानंतर पुढं मग एवढ्या लोकांचं सगळ्यांचं जेवण बनलं. पण काही नाही आहे, असं हे होतं. पण जेवण जे बनलं ते मस्त बनलं. कारण ज्यावेळेला गडबडीच्या वेळेला एखादा पदार्थ बनवला जातो, मग तो तुम्ही कसाही बनवा बघा, तर अगदी भाजी आणि भाकरी असू दे, ते एकदम चविष्ट लागतं. कारण का सांगते मी, त्यावेळेला लागलेली असते जोरदार भूक. आणि ज्यावेळेला म्हणतात ना, भुकेच्या तावाला जो व्यक्ती खातो ना, तर त्याला काहीही द्या तुम्ही, अगदी एकदम शिळं जेवण जरी दिलं तर त्याला भूक लागते आणि तो व्यवस्थित असा खातो. तर त्यामुळे आम्हाला सगळ्यांना भूक लागलेली, खूप वेळ झालेला. तर इथे केलेली आहे भाजी. जी भाजी आहे ती हरभऱ्याच्या पानांची भाजी आहे, जी भाजी मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर त्या भाजीमध्ये ना थोडीशी डाळ भिजवून टाकलेली आहे आणि जे आपलं लसूण आणि हिरवी मिरची याचीच फोडणी दिलेली आहे. बाकी काही झंझट नसते या भाजीला. हो, पण ही भाजी खायला खूप मस्त असते. आणि स्पेशल एक सांगते की ही भाजी ज्या वेळेला आपण वाळवतो ना, अगदी कडक उन्हामध्ये ना या भाजीला वाळवायचं. अगदी हाताने एकदम क्रश केली का नाही, एकदम पिठासारखी क्रश होते ना, अशा प्रकारे वाळवायची. आणि त्या भाजीचा जो गरगटा म्हणतात का नाही, तो तर एकदम जबरदस्त होतो. आता मी इथून जाताना ही भाजी घेऊन जाणार आहे, कारण आमच्या इथे ना सगळ्या चुलती म्हणा किंवा आमचं म्हणा, सगळ्यांच्या रानामध्ये ह्या भाज्या आहेत. आणि मला ऑलरेडी माझ्या 2-3 चुलत्यांनी सांगितलेलं आहे माझ्या काकूंनी की तुला जेवढी भाजी लागेल तेवढी भाजी खुडून घेऊन जा. आता याला खुडणंच गरजेचं असतं. आणि गावाकडे सगळ्यांनी सर्रास हरभरा लावलेला आहे. ह्या सीझनमध्ये ना हरभरा हा लावला जातो. तर चला, तर मग माझ्या गोड ताईंनो, मैत्रिणींनो, मी व्हिडिओचा इथंच एंड करणार आहे. कारण इथून पुढे ना आम्ही जेवलो आणि त्याच्यानंतर मात्र मी काहीही हे केलेलं नाही. त्यामुळे मी आता व्हिडिओचा इथंच एंड करत आहे. येत्या काही दिवसात जसे मी गावाला गेलेले आहे तेव्हापासूनचे माझ्या गोड ताईंचे वाढदिवस वगैरे सगळे विश करायचे राहून गेलेले आहेत. काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांना आशीर्वाद असेच भरभरून आहेत आणि तुम्हीही मला देत आहात. तर सगळ्या माझ्या ताईंना शुभरात्री.